Hello, my name is Raj. I'm co-founder director of Raj Computer Education. आता आपल्याला बेसिकली काय करायचंय, आपल्याला एकदम सोपी गोष्ट करायची ती म्हणजे चार्ट्स. आता मी इथे इन्सर्ट मध्ये आलो ना, ते दिसतात नाही सगळे. हे बघा, हे चार्टचे प्रकार आहेत. मला असं वाटलं कधी स्नॅपिंग टूल घ्यावं, असं तर क्लिप घ्यावं असं वाटलं. नाही नाही नाही, हे तसं नाही घेता यायचं. तर मी स्निपिंग टूल मध्ये आलो, मात्र SNIP स्निपिंग टूल मध्ये आलो. आणि हे जे काही गोष्टी आहेत, दोन चार गोष्टी आहेत, जर मी ह्या नवीन घ्यायचा प्रयत्न केला तर हे हे कशामध्ये येते, हे सगळे चार्ट्स मध्ये येतात. हे आपल्याला मॅनेज करता आलं पाहिजे. बरोबर आहे. हे चार्ट्स. बरं. आता मेन म्हणजे काय आहे, मला कुठलाही चार्ट बनवायचा असेल ना, तर मला इथं सिरियल नंबर आलं, नेम ऑफ स्टुडंट आलं, नंतर त्याचं समजा त्याचा नेम, नंतर मी त्याची सांगितल्याची फीज किती आहे ते आलं. बरोबर आहे. आणि रिसिव्ड अमाऊंट किती आहे ते आलं. असं दोन तीन गोष्टी टाकल्या. एक साधारण 5-6 मुलांची माहिती टाकायचा प्रयत्न करतो. नेम टाकलं राज, राम, सीता, गीता, श्याम. आता हे थोडं मोठं केलं दिसण्यासाठी, नीट हे नीट दिसण्यासाठी केलं. याला थोडंसं आडवं केलं. कसं केलं, होम मध्ये गेलं त्याला सांगितलं इथं फ्लो प्रमाणे आडवं केलं पाहिजे. मी थोडं परत बारीक केलं. इकडे आलो, मी इथं फीस टाकली. तर कोणाची फी 3,500 आहे, कोणाची 5,500 रुपये, कोणाची 4.5 आहे, कोणाची 3.5 आहे, कोणाची 5.5 आहे, 5 आहे. यात कोणाची 1,500 रुपये फी झालेली आहे आता, 2,000 रुपये कोणाची आलेली आहे, 3,000 रुपये कोणाची आलेली आहे, 2,000 रुपये कोणाची आलेली आहे. ठीक आहे, 3,000 रुपये कोणाची आलेली फी झालेली आहे. आता मला काय करायचंय, यांचा ग्राफ काढायचा. म्हणून मी याला सिलेक्ट केलं, हे सेंटरला थोडंसं घेतलं, नीट अलाईन केलं. तुम्ही पण ते नीट अलाईन करा. बरोबर आहे. बरं, आता मी काय केलं, हे स्टुडंट आणि त्यांची फीज आणि रिसिव्ह अमाऊंट, हे फक्त एवढेच 3 कॉलम सिलेक्ट केले बघा. स्टुडंटचं नेम, फीज आणि रिसिव्ह अमाऊंट. इन्सर्ट मध्ये गेलं आणि सांगितलं चार्ट. चार्ट म्हटल्या म्हटल्या तुम्हाला सांगतो की बाबा हे असं दिसतंय. हे बघा, असं आलं. आता इथं मी क्लिक केल्यानंतर ना, मला इकडे ना वरती गेल्यानंतर, इकडे बघा, हा वरचा जो पार्ट आहे ना, वरचा पार्ट, हा पार्ट इथे गेल्यानंतर बघा, इथे 3 गोष्टी आल्या: डिझाईन, लेआउट आणि काय आलं दुसरं, फॉर्मॅट. साईडला क्लिक केलं की निघून जातं. फक्त ते क्लिक चार्ट वरती क्लिक केलं तर येतं. बरोबर, चार्ट वरती क्लिक केलं की येतं, लक्षात ठेवा. बरं, आता याच्यामध्ये मी का तसं केलं, मी इकडे आलो आणि याच्यामध्ये काही गोष्टी टाकल्या. पहिली गोष्ट म्हणजे मला असं वाटलं हा चार्ट असा नको, काहीतरी वेगळा पाहिजे, तर मी इथे चेंज टाईप मध्ये जातो आणि दुसरा असा पाईपचा चार्ट, बार चार्ट म्हणून घेतो. बरं, दुसरी गोष्ट, हे स्विच करता येतं. म्हणजे इथं बघा, आता हे नेम्स इकडे आलेत आणि फीज इकडे आली आहे. स्विच केलं तर इकडे फीज आली आणि त्या मुलांचे नेम्स आलेत, असं बघता येतं. तिसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला इकडे आल्यानंतर इथे त्यांना टेबल टाकता येतं. इथे टेबल टाकल्यानंतर खाली त्यांच्या व्हॅल्यू दिसतात. आता इतकं खूप मोठं पाहिजे होतं हे, थोडंसं मोठं केलं तर तुम्हाला त्याचा अंदाज येईल. बरोबर आहे. त्याच्यानंतर लेआउट मध्ये आलो मी. लेआउट मध्ये मला इकडे टाकता येतं. मला इथं असं असं गरज पडली तर मला सांगता येतं, इथं टेबलमध्ये डेटा शो करा आणि डेटा लेबल शो करा. तर इथं प्रत्येक ह्याला एक व्हॅल्यू झाल्यात बघा, इथं व्हॅल्यू झाल्यात. मला वाटलं कुठल्या ट्रेंडमध्ये तुम्ही कुठल्या तरी एक गोष्ट पकडून, कुठलाही एक टेक्नॉलॉजी पकडून, रिसिव्ह अमाऊंट एक कुठली पण पकडून. बरोबर आहे. फाईन. मी काय करू शकतो, मी इथली ट्रेंड काढू शकतो. ट्रेंड कसं आलं इकडं, ट्रेंड काढण्यासाठी आता हे येत नाही ट्रेंड, कारण की मग याचं परत मला चेंज करायला लागेल. मग डिझाईन मध्ये आलो, परत सांगितलं चेंज. चेंज टाईप नको करायला, स्विच करतो. आता मी त्याला एक क्लिक केलं तर मला एक गोष्ट आली. मी परत लेआउट मध्ये आलो आणि ते सांगितलं मला ट्रेंड काय आहे, ते सांगा. ते इथं नेहमी ट्रेंड अपवर्ड किंवा डाऊनवर्ड असतो, तो सांगता येतो. बरोबर आहे. इथे ट्रेंड प्रमाणे सांगता येतं की ट्रेंड अपवर्ड आहे का डाऊनवर्ड आहे, हे सांगता येतं तुम्हाला या ट्रेंड लाईन मध्ये. बरं, आता इथं लिजंट आलं. आपलं लिजंट म्हणजे जे तुम्हाला व्हॅल्यू शो करायचे ते. मी जर ते डेटा टेबल मध्ये आलो, सांगितलं नको आहेत मला खालचा टेबल, दिसत नाही तिकडे. मला असं वाटलं हे रोटेट व्हायला पाहिजे, तर मी इथं 3D मध्ये येतो आणि असं फिरून बघतो. आता त्याला एक रूल आहे, हे बघा, हे असं फिरून बघता येतं. त्याला एक रूल आहे. काय रूल आहे, हे 3D मध्ये असण्यासाठी तुमचा चार्टचा जो टाईप आहे, तर इथं जेव्हा इथं चेंज टाईप मध्ये मी आलो डिझाईन मध्ये, तर हा चार्टचा टाईप जो पहिला असेल त्याच्यामध्ये 3D करता येत नाही. इथं शोधा लागतं 3D आहे का. इथं आहे. असं 3D असेल तरच ते 3D फिरतं, आता नाहीये.
याच्यामध्ये ट्रेंड लाईन आले, मग मी याला क्लिक करतो, मला समजतं की माझ्या बिझनेसचा ट्रेंड कसा आहे. तो फीज रिसिव्हिंग फीजचा ट्रेंड कसा आहे. तर मला सांगतो फीज वरती वरती चालली म्हणजे वाढत चालली. आता मी जर पैसे येण्याच्या अमाऊंटला क्लिक केलं आणि सांगितलं पैसे येण्याची परिस्थिती काय आहे? तो म्हणतो ती पण वरती वरती चाललेली म्हणजे वाढत चालली. म्हणजे ऍडमिशन पण फीज रेकॉर्ड होत चालली आणि आलेले पैसे सुद्धा वरती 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 होत चाललेले आहेत. तर तुम्हाला असं ट्रेंड काढता येतो. नंतर फॉर्मॅटिंग नावाची गोष्ट आहे, याच्यामध्ये तुम्ही हे फॉर्मॅटिंग मध्ये हे जे बॅकग्राऊंडचा कलर वगैरे तो तुम्ही इथून घालवू शकता. तुम्हाला असं वाटलं नको आहे तर घालवू शकता. इकडे येतो परत तुम्ही सांगू शकता हे नको आहे. शक्यतो मी असं खूप कलरफुल करत नाही, थोडंसं असं ग्रे वगैरे ठेवतो. आणि शक्यतो फेंट कलर देतो ज्याने लोकांना दिसायला ते चांगलं दिसावं सगळं. इकडे आलं. बरोबर आहे. हे फॉर्मॅटमध्ये आलं. बरं, तुम्हाला याच्यामध्ये काही टाकावं असं वाटलं, लोगो वगैरे टाकता येतं. तर तुम्ही डिझाईन मध्ये आलात, तर इथं कुठे इमेज आहे का बघा. मग इथे एक मूव चार्ट नावाची कन्सेप्ट आहे, म्हणजे माझा हा चार्ट इकडे एका पेज वरती दिसतो ना. मी इथं बघा हे ऑप्शन येतं कोपऱ्यात. याला क्लिक केलं म्हटलं मूव चार्ट, तो म्हणतो कुठे मूव करू, मी म्हटलं नवीन शीट वरती घे. तर इकडे बघा इथं शीट 1 आहे. याची इथंच ते नवीन शीट क्रिएट होईल. हे बघा हे शीट आहे आपलं, हे शीट चार्टचं शीट आहे. मला वाटलं परत हा चार्ट होता तिकडे जावा, मी परत सांगतो मूव चार्ट, तो म्हणतो कुठे घेऊ. मग इथं क्लिक केल्यानंतर सांगतो इथं बघा तो शीट 1 ला घे, आपल्या ह्या शीटचं नाव शीट 1. ओके केलं की तो शीट 1 वरती तो चार्ट घेतो. बस मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. तिकडे थांबू आपण आता. हे समजलं का तुम्हाला दोघींना? अवघड आहे का काही?